अय्यब्बा एक थोडे पुणी झटकूट कळलं हाजी कितले दिवस तुकुनो हे प्रक्लीन कर का म्हण राखत असिली आजी एक चूर काल कोडून येईल की म्हणून थोडे पुणी कळली नवे पुरो घर लगी फुटस का तेदनाची भूंतन एक नमने खुशी दत्ता कसं करचे हे कामामध्ये तो पुरसोती मेळना आज इतलं पुणी कळली नवे कळलेल होई आता पावस येईल म्हणरी आणि वापास दुर्बीजी येऊन पुरे चिगुर्तकी म्हणून ओ हो ही हंग बघून कसं करतस हा काम पूरा मिगेल अक्कल ಮತ್ತೆ धडली की म्हणून पळतलेद्राक कितलं काम करतस म्हण दाखोंगेचक हंग पुरा काम करत की कशी गो कोण बहे हो सान माई कितना येईल तुम्ही येईल मग कळलेले ना हा कसं की उलयत छंग काम करतसील मो तेदना येईल हा इथे भीतर कसं काम नावे आजी आजी कामची के वग्गिदल्ली मये तशी दावनो हंगे नेक्चर जाटकुट करचराबली हाव पावस येत असेल म्हणके जाटकुट वाढत असता तश म्हणा मीनु तरप चदत्वे कडकतीत नवे आमगेल चरडून भवंता ती आणि हाव एक पण गडबिडी टकाडा कडवत्ता पाय मुळा पळोंग घेवच ना कांटनी खोंबोंग येत असता तशी दावनो काही पुणी पुरसत मेळरी एक चोरू हे काम करचे हावे आणि तुम्ही प्रकश सती मामनी आराम नवे हा आता राम असत को मिगेल सून फारी नंतस नवे तीन येऊची ते एक नमने आराम म्हणया ताजी नंतर कसन कष्ट भोका की कितकी गो मिगेल अक्कलानी मिगेल दृष्ट तिथले पडे तुमगेल अक्कक मळरी मिगेल मायंक वे वई गो तुगल मायंची मिगेल अक्का तिगेले अवस्था पळेतन पाप दिसता पळेतलेंक ही एक काम कर ना म्हण दिसता भीतर तू हंगे एक काम करू काही सोना मोतिका आज खेंकी तिगल ಮತ್ತೆ काम दडोन तू हंगा इल्ले की म्हण नवे पळेतलेंक तू भारी भारी काम करत म्हण दिसका नवे ताका दिसता तू अश करचे नवे मये पळेती हाव कोणाक मेचूचक काम करना तुमगेला कक काम करचक सुरवेरी उमेद ना कुडवाना म्हणून सांगतती तशस्तन हाव काम करू कती दत्ता आज सोडती तुम्ही प्रति पंता हेंची सांगचे हाव ताका उत्तर दिवचे ताजे पशी हुल्लेनशी अशी चांग म्हण लेकला हावे आता काला सुन्नाक कोपची सोडलारानी का सांगू तस मी गेला कला वस्त पळयतना आणि मुखार मी गेला वस्त कसं की म्हण दिसता आता पोचून फारी नंतर सती हंगाईल मागिरानी कसन की मी गेल गती पच्चे तू तुगल पुत्ता खोरडी कोण भारी चूकी केल पडे हो सत्येंद्र तिथलं वगी धावने ढंगराबला मोरे हाव खई तुगल बाईले सौत म्हण भईन केल की कसन की नवे तुमगेल उत्तर ऐकू कामून हावांग रब्बिल नाही पच्चे दूध डैरी घाल नाही लो केटली थई भीतर दवरलो तुम्ही कसं की सुन्नेल बघिवलंय तसिलींत नवे तशी दावनो हंगाईल हाव नाही पच्चे तू नवनीता खोरडीक कोरचनच जसिले मिगेल अम्मल अवस्थे पळेल मगीर पुणी तो बुद्धी सिक्का की नक्का पुत्ता हरडी केल मगिरी सून घरा येता सून घरा येईल मगिरी पाप तुमतसल मायंक भारी भारी कष्ट दत्ते नवे हे प्रगोत सून गोतसून तू कसले तक हरडी केले हा पुत्ता हरडी करचनच म्हणला ऐकून सांगतो मुरे पुत्ता हरडी करनशी आमगेल वंश मुखार सित्रे हा ताजे खातीर पुणी हरडी करका नाही रे मागिरी आमक मंतर कलर पळोंग घेतल कोण रे पुत्ता पूरा काम करू दत्तवे ताका आम्ही सुन्ने हटचा बा हो तुमगेल वंश मुखार सूचक आणि तुमक मंतर कलर पळोंगेचक सुन्न जाऊ का त्यांची सुन्नेक एक मुष्टी प्रीती दाखवचक मात्र तुमच्या दाय नवे तिथले कंजूस पण करचे चांग नाही पच्छे हा बाबा बैलेल परदोन कितले उलयत रे तुवा हरडीक दलमगिरी सगळे अशींच की म्हणून आम्ही चरडवांक होड करची मात्र हरडीक करची ते मात्र तुमतसलें काऊस दाव का रे बापूस दाव का ताजे नंतर बायलेट सर्वस्व तुमका होई पचे होई करेक्ट सांगले पडे तुम्ही पुरा केल्लेंच आम्ही मुखार सिद्ध सती तितलेंची असो भितर वस तुगेला का भारी काम करतस पडे दोड बोन पडे इथे
मिगेल अम्मलकरान त्याने म्हणे काम करत मुगो तुका काम करचे दाय नव्हे म्हणून बाईलेक सांगचे सोडू मिगेल अम्म कितले काम करते पळले म्हणून हसता हसता सांगता नव्हे तू कुलन कसं प्रयोजन मिगेल अक्का खावंच बुद्धी सांगता सुरवेरी त्या काम कर पचे लायक एक न्हीद जाले आणि थोडे वेळांत आमगेल हेगटी नुटे तरी मिगेल सोना आमक दोगांकय चा कोण हाडता पिवचे आणि टीव्ही मुखार बसचे आणि कसं काम आमका हे पुरा कसन बाबाजी मिगेल अक्का भारी भारी काम करतस काही तो सत्येंद्र पळेलरी हसता हसता सांगतास तू पळेलरी हंग रबला कसन हे पुरा मिगेल अक्का सगळी बातीची सुर केली की कशी कसन मीरा तुगेला कक काम संचवे त्या धैर्य है घरात कोणा कस गो हसू नक बाबाजी अक्का भारी काम करतस म्हणून सत्येंद्र सांगला होई गो होई तुगेला का भारी काम करतस कुडा वचन तुमची पळले नाही आज ते काम करणे तेली आज भारी भारी काम करतस म्हणरी कसं काम करतस कसं नाही कर ती का बुद्धी संका हमें हो भारी भारी काम करतस म्हणून सत्येंद्रन सांगितले हे वे ही खंकी भारी काम करतस म्हणून हा वगी वगी भीतर राहिलरी ही अंगोरायतस मग तुगेला कितले काम करतस म्हण पळले गेला कक सांदोरनु तशींची निद्दल कुडले नीत पोण सोडता ती केक तमाश करता मत नाक सैबिनी तुगेला कसने तमाश करू गेल म्हणरी काय ना कडेरी बली सोडायती नाना अशी तमाश करता कसन दायकी कोण गे ती बोब्बईन्यो माक मात्र मध्ये तांड नका छ कौन है ये कौन है ये विश्वनाथा कितले धैर्य है तो कमक पड़ाचा का कसन की हम बसीले के चुर नींद आईले तका है ना मन कछवे तो अम्मा कसंदल गो कसले ख्याने मने बॉमरतस तू हो बाप्पू सनी पूत सेरूनूच हे काम केलेलं दिसता ना वे हाव निद्दलेले तुमको पडोचे दायना दिसता हाव निद्दोचे नज्ज म्हण लक्कीले अशीच वंटी वर्गून बसिले गोत्तू थंयची नीद लागले म्हाका तकाची हे ना मने म्हाका किडो कवे इतले तमाश कोर कवे अम्मा विश्वनाथ नहीं गो पाप तो के स्कूला तुको निये नी गो केल्लेल दुसरेंच गो हसून चांगले कडले हाव नमगत वे वसरे तू रूमा दुकून बाहेर वसा